जर तुम्हाला किंवा तुमच्या घरात कोणाला सुद्धा सतत शिंका येत राहणं, नाक वाहणं, दिवसभरात 3-4 रुमाल भिजतात एवढं नाक वाहतं, त्याचसोबत नाकामध्ये इचिंग, खाज होणं, डोळे खाजणं, कान गुदगुदणं असा त्रास होत असेल, पण त्यासोबत ताप वगैरे असे दुसरे काही त्रास नाही, फक्त शिंका, ॲलर्जिक ज्याला आपण म्हणतो तो त्रास होत असेल, तर तुमच्या घरात ह्या 3 होमिओपॅथिक औषधं नेहमी ठेवा सोबत. नंबर 1 आहे एलियम सिपा, नंबर 2 आहे सबाडीला आणि नंबर 3 आहे नक्स वॉमिका. 200 पोटेन्सीचे युजली मी हे यूज करते. दिवसातून 3 वेळा हे डोस घेतले तर बऱ्याच पेशंटमध्ये खूप पटकन आपल्याला आराम मिळतो.